राजकारण हे नेहमीच सत्तेचं गुलाम नसतं. ते नेतृत्वाच्या शक्ती सामर्थ्याकडे झुकणारं असतं. महाराष्ट्राच्या राजकारणात मागील 3 दशक समर्थक या एका शब्दानं राजकारणातील आपली जी ताकद निर्माण केली आहे, त्या समर्थक या शब्दात असलेली ताकद ही कुठल्याही एका पक्षात किंवा सत्तेत नसून ती केवळ नारायण राणे या विचाराच्या धगधगत्या अंगारात आहे. आणि तोच अंगार प्रत्येक समर्थक आपल्या मुठीत ठेवतो, म्हणून तो राणे समर्थक आहे. मुळात राणे समर्थक या शब्दाची ताकद एवढी मोठी आहे की अगदी दादांचे विरोधक सत्ता संघर्षात कधीही त्यांचा चुकूनही अपमान करत नाही. जे आजपर्यंत कधी उभाटा शिवसेनेनं किंवा काँग्रेसनंही केलं नाही, तेच करण्याची चूक या वेळच्या नगर परिषद निवडणुकात सिंधुदुर्गात घडली. आणि त्याचा भाजपाला सर्वाधिक फटका बसलाय तो मालवणमध्ये. या राजकीय भूकंपाचा धक्का काही प्रमाणात कणकवली देखील जाणवलाय. म्हणूनच आजच्या रोखोक विश्लेषणातून आपण जाणून घेणार आहोत मालवणच्या पराभवाला नेमकं जबाबदार कोण. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या बॉलिवूडमध्ये स्वागत करतो. मालवणच्या निकाला शिवसेना जिंकली खरी, पण लोकांनी भाजपला हरवलं नाही. तर ज्यांनी सत्तेच्या अहंकारात खासदार नारायण राणे यांच्या मालवणमधील ताकदीला नाकारण्याचा आणि शिवसेना आमदार निलेश राणे यांना क्षुल्लक समजण्याचा प्रयत्न केला, त्या नेतृत्वाला अक्षरशः चिरडलंय. ते नेतृत्व कोण? ते नेतृत्व म्हणजे दस्तूर खुद्द खासदार नारायणराव राणे आहेत का? हे आमदार निलेश राणे की सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे? जर हे कुणीच नसतील तर मग नेमकं कोण? एक विचार करा, कोणाला या सिंधुदुर्गात शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची असलेल्या महायुतीत शिवसेनेला नमवताना राणे परिवाराला कमीपणा दाखवायचा होता? या सर्व प्रश्नांचा मागोवा घेण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. हा प्रयत्न ऑफिसमध्ये बसून झालेला नाही. ग्राउंड रिपोर्ट आहे हा कोकणशाहीचा. कणकवली आणि मालवणच्या रणांगणातून समोर आलेला. आता सविस्तर जाणून घेऊया मालवणच्या पराभवाला नेमकं जबाबदार कोण. कणकवलीत कधी काळचे संदेश पारकरांचे गुरु, ज्या गुरूंचा उल्लेख संदेश पारकर यांनी विजयानंतर अक्षरशः डोळ्यात अश्रू घेऊन केलेला. यावेळी मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडीतही राणे यांचा प्रभाव वाढू नये याची काळजी घेणारे नेते अर्थात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे तर नाहीत ना? बरं, हे आता फक्त आम्हीच नव्हे तर प्रत्येक जण का बोलू लागलाय त्याची कारणही तितकीच अधोरेखित आहेत. केवळ 3.5 जिल्ह्याचा प्रदेशाध्यक्ष अशी मालवणी माणसाची खोचक टीका ही रवींद्र चव्हाण यांच्या मर्यादा सांगणारी नव्हती, तर एका कटू राजकारणावर केलेली टिप्पणी होती. ज्या भाजपाचं राजकारण सगळ्यांना कवेत घेणार आहे, त्या भाजपाचे प्रदेशाध्यक्ष जर असा पाठीमागे बिचवा खुपसणार असतील तर मालवणात पराभवाचा कोथळा दिसला तर त्याला शिवशौर्याचा पराक्रम म्हणावा लागणारच ना. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीनं एकूणच दमदार कामगिरी केली असली तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण नगरपालिकेत भाजपाला मोठा धक्का बसलाय. भाजपचे उमेदवार पराभूत झाले असून शिंदेच्या शिवसेनेच्या ममता बराडकर यांनी अध्यक्षपद पटकावलंय. या पराभवामागे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची कार्यपद्धती, महायुतीतील अंतर्गत कलह आणि विद्यमान खासदार नारायण राणे यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना दुर्लक्षित करण्याची धोरणं कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. भाजपाच्या अंतर्गत गोटातही याबाबत नाराजी असून एका अंतर्गत अहवालात हे मुद्दे उपस्थित झाल्याची चर्चा आहे. खासदार नारायण राणे यांना स्वतःच निवडणूक प्रक्रियेतून बाजूला ठेवायचं आणि नंतर आपणच हाकाटी पिटायची की राणे प्रचारात आले नाही म्हणून पराभव झाला. हे इकडे सिंधुदुर्गात फारसं रुचलेलं नाहीये. याचा दुसरा अर्थ असा निघतोय की तुम्हीच मान्य करताय की सिंधुदुर्गात राणेंशिवाय 100% भाजपा तयार करणं तुम्हाला शक्य नाही. मुळात सत्तेच्या चुकीच्या गणितात नगराध्यक्षपद
स्वतःच्या निष्ठावंतांना देण्याऐवजी उबाटा गटातून आलेल्या आणि शेवटच्या क्षणापर्यंत भाजपात प्रवेशही न केलेल्या शिल्पा खोत यांना देण्याची चूक भाजपाच्या निष्ठावंतांनाही आवडली नव्हती. ही वास्तविकता आहे. विरोधी उमेदवारांसमोर शिल्पा खोत प्रभावी उमेदवार असल्या तरी मालवणात झालेली लढत मूळ भाजपाच्याच काहींना रचलेली नव्हती. अगदी उबाटाच्या पूजा करलकर असोत की शिवसेनेच्या ममता वरडकर असते, या निष्ठावंत भाजपाच्या कार्यकर्त्यांना दुखावण्याचा झालेला निर्णय भाजपाला 10 पावलं मागे नेणारा ठरला. इथूनच गडबडलेले निर्णय भाजपाचं नाक कापणारे ठरले. आता पुढच्या टप्प्यावर जाऊया. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना शिवसेना आमदार निलेश राणे यांनी सिंधुदुर्गातील महायुती तुटण्यासाठी जबाबदार ठरवलं आणि तीच भाषा आता प्रत्येक जण बोलू लागला. निवडणुकीपूर्वी मालवणात भाजपा कार्यकर्त्याच्या घरी निलेश राणे यांनी स्टिंग ऑपरेशन करून रोख रकमेच्या पिशव्या सापडल्याचा आरोप केला, ज्यामुळे महायुतीत तणाव वाढला. मुळात जो पक्ष विकासावर वाढलाय, ज्यांचा पालकमंत्री खासदार यांच्या निर्णय क्षमतेवर विश्वास आहे, त्या पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याला पैसे वाटणारी टोळी अशी इमेज बनवण्यात दस्तूर खुद्द प्रदेशाध्यक्षांना कसलं कौतुक आहे तेव्हा झालं. उलट त्यावेळी मी 2 तारखेला उत्तर देईन असं सांगत सर्वांचाच पोपट करत आपल्याच कार्यकर्त्यांचा चुकीचा चेहरा सगळ्या बाजारवर फिरला आणि भाजपाचा निष्ठावंत एकटा पडला. या सगळ्या घटनेनं स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असंतोष पसरला. भाजपाच्या अंतर्गत सूत्रांनुसार चव्हाणांच्या केंद्रीकृत निर्णय प्रक्रियेमुळे स्थानिक नेत्यांना दुर्लक्षित वाटलं, ज्यामुळे मालवणात उमेदवार निवड आणि प्रचारात कमकुवतपणा आला. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, नारायण राणे हे भाजपाचे खासदार आणि कोकणातील प्रभावी नेते आहेत. अवघ्या महाराष्ट्राचं राजकारण ज्या नावावर चालतं त्या नावाला मालवणातच डावलण्याचा निर्णय हा फक्त प्रदेशाध्यक्षांच्याच निर्णयावरच असू शकतो. त्या सगळ्या निवडणूक प्रचारात खासदार नारायण राणे या अंतर्गत कुरघोडीच्या राजकारणानं अस्वस्थ झाले. या अवघा जिल्हा जाणून होता आणि मालवणातही राणे समर्थकांच्या त्या नाराजीला आमदार निलेश राणे यांनी वाचा फोडली. केवळ वाचा नाही तर राष्ट्रीय पक्षाचा मी प्रदेशाध्यक्ष हा अहंकारही उद्ध्वस्त केला. राणेंचे हनुमान म्हणून ज्यांची ओळख आहे त्या दत्ता सामंत यांच्या साथीनं एका जबर योद्ध्यासारखे निलेश राणे कार्यकर्त्यांसाठी ही निवडणूक लढली. निलेश राणेंच्या लढाईतून मालवणात राणे पॉवर अधोरेखित झाली आहे, हे कुणीच नाकारून चालणार नाही. सिंधुदुर्गात भाजपाच्या अंतर्गत गोटात असं म्हटलं जात की राणेंना साईड ट्रॅक करणं हे राज्य नेतृत्वाचं धोरण होतं, ज्याचा परिणाम मालवणात दिसला आणि मालवण भाजपाच्या हातातून दिसलं. दुसरीकडे महाराष्ट्राचं कॅबिनेट मंत्रीपद आणि सिंधुदुर्गचं पालकमंत्रीपद भूषवणारे नितेश राणे यांचं वाढतं महत्व कमी व्हावं या उद्देशानं कणकवलीत संदेश पारकरांच्या शहर विकास आघाडीला सर्वच प्रकारची ताकद आणि रसद पुरवणारी यंत्रणा सुद्धा राज्यस्तरावरूनच कार्यान्वित झालेली, ज्यात कणकवलीचे नगराध्यक्ष पद सुद्धा भाजपाच्या हातातून गेले. दुसऱ्यासाठी आपण जेव्हा खड्डा खोदतो तेव्हा त्या खड्ड्यात आपल्या सहित आपली संघटना सुद्धा घेऊन आपण पडतो, याचं हे ज्वलंत उदाहरण म्हणावं लागेल. सिंधुदुर्गात राणेंनी भाजपा संघटना वाढवली, पण आता काळाच्या ओघात काहींना राणे व्हायची स्वप्न पडू लागली. बरं, ही स्वप्न संघटना वाढीस हातभार लावणारी ठरणार असतील तर त्याचं स्वागतच होतं. पण या नगर पंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणूक निकालातून एक स्पष्ट झालंय, राणेंशिवाय सिंधुदुर्गात भाजपा 100% होणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. भाजपाच्या अंतर्गत सूत्रांनुसार मालवणातील पराभवावर एक अंतर्गत अहवाल तयार झालाय, ज्यात चव्हाणांच्या कार्यपद्धती, महायुतीतील कलह आणि स्थानिक नेत्यांच्या दुर्लक्षावर बोट ठेवलंय. सिंधुदुर्गात भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, कारण निवडणुकीपूर्वीच्या घटनांमुळे पक्षाची प्रतिमा मलिन झाली.
निलेश राणे यांनी विजयानंतर मतदारांचे आभार मानले आणि जनता आमच्या सोबत उभी राहिली असं म्हटलंय. निलेश राणे यांनी भाजपावर कधीच टीका केली नाही हे वास्तव आहे. पण भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या व्यक्तीवर अर्थात रवींद्र चव्हाणांच्या कार्यपद्धतीवर मात्र त्यांनी सडकून टीका केली. आता निकालानंतर पटतंय की निलेश राणे जे बोलत होते ते वास्तवच होत. खर तर हा पराभव भाजपासाठी इशारा आहे. राज्यात एकूण यश मिळालं असलं तरी कोकणासारख्या भागात मुंबईच्या नेत्यांनी लक्ष घातल्यास काय परिणाम होऊ शकतात हा मतदाराने दाखवलेला आरसा आहे. आता जिल्हा परिषदांच्या निवडणुका होऊ घातल्या, त्यातही डोंबिवलीत बसून जर जिल्हा परिषदेचं राजकारण चालणार असेल तर पुन्हा एकदा मालवण पॅटर्न दिसेल. हा कोकणशाहीचा ग्राउंड रिपोर्ट आहे. अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर ज्या नेतृत्वावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वास ठेवला त्या नारायण राणे यांच्या नेतृत्वाला जर पुन्हा दगा देण्याचा प्रयत्न केला तर मालवणीत एक म्हण आहे, गाव फिरलो आणि मेलो उमऱ्या घेऊन आपटलो. हा उमरा म्हणजे या घराची ओळख आहे, ज्या घराचं नाव आहे सिंधुदुर्ग जिल्हा. तुर्तास आजच्या बॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.